हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल लर्निंग स्कूल मराठी. या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. गाईज, आपण मराठी भाषासुद्धा हे ऐकून अनुकरणातून शिकलेलो आहोत. तशीच आपल्याला इंग्रजी भाषासुद्धा शिकता येते, यात कसलीच शंका नाही आहे. फक्त आपल्याला रोज त्याचा सराव करावा लागणार आहे. लर्निंग स्कूल मराठी या चॅनलवरती तुम्हाला तसे व्हिडिओ प्रोव्हाइड केले जातात. प्लीज तुम्ही ते व्हिडिओ पाहून इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करू शकता. चला तर मग उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सी या अल्फाबेटपासून सुरुवात होणारे 100 इंग्लिश वर्ड्स पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. गुंतागुंत, कॉम्प्लिकेशन, कॉम्प्लिकेशन, गुंतागुंत. संगनमत, कोल्युजन, कोल्युजन, संगनमत. अंगण, कोर्टयार्ड, कोर्टयार्ड, अंगण. सतीत्व, चॅस्टिटी, सतीत्व, चॅस्टिटी. हत्याकांड, कार्नेज, कार्नेज, हत्याकांड किंवा कत्तल. तक्रार करणे, कंप्लेन, कंप्लेन म्हणजेच तक्रार करणे. पूर्णपणे किंवा समग्रपणे, कंप्लीटली, कंप्लीटली. अवघड, गुंतागुंतीचा किंवा क्लिष्ट, कॉम्प्लिकेटेड, कॉम्प्लिकेटेड. तडजोड करणे, कॉम्प्रोमाइज, कॉम्प्रोमाइज, तडजोड करणे. लक्ष केंद्रित करणे किंवा एकवटणे, कॉन्सन्ट्रेट, कॉन्सन्ट्रेट. काळजी किंवा चिंता, कन्सर्न, कन्सर्न. निष्कर्ष किंवा शेवट, कन्क्लूजन, कन्क्लूजन, निष्कर्ष. परिस्थिती किंवा अट, कंडिशन, कंडिशन. कबूल करणे, कन्फेस, कन्फेस म्हणजेच कबूल करणे. आत्मविश्वास, कॉन्फिडन्स, कॉन्फिडन्स. गोंधळलेले, कन्फ्यूज, कन्फ्यूज, गोंधळलेले. अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन. सेवन करणे किंवा खर्चणे, कंज्यूम, कंज्यूम म्हणजे सेवन करणे. सामग्री, कंटेंट, कंटेंट. संबंध किंवा जोडणी, कनेक्शन, कनेक्शन. चालू ठेवणे किंवा सुरू ठेवणे, कंटिन्यू, कंटिन्यू. योगदान, कंट्रीब्यूट, कंट्रीब्यूट, योगदान. नियंत्रण, कंट्रोल, कंट्रोल, नियंत्रण. वाद किंवा वादंग किंवा वादविवाद, कंट्रोवर्सी, कंट्रोवर्सी. रूपांतरित करणे, कन्वर्ट, कन्वर्ट. स्मशानभूमी, सेमेट्री, सेमेट्री, स्मशानभूमी. विनम्र किंवा आदरयुक्त, कॉशियस, कॉशियस. झेल म्हणजे कॉट, कॉट. किल्ला, कॅसल, कॅसल, किल्ला. कावर, कोरीव काम, कोरीव काम, कावर. पकडणे, कॅप्चर, कॅप्चर. मथळा किंवा शीर्षक, कॅप्शन, कॅप्शन. वर्तमान किंवा सद्यकालीन, करंट, करंट. चलन, करन्सी, करन्सी म्हणजे चलन. कुकुंब, काकडी, कुकुंबर, कुकुंबर, काकडी. उत्सुक किंवा जिज्ञासू, क्युरियस, क्युरियस. संस्कृती, कल्चर, कल्चर, संस्कृती.
गोंधळ किंवा गर्दी, क्राऊड, क्राऊड. मगर, क्रोकोडाईल, क्रोकोडाईल, मगर. संकट, क्रायसिस, क्रायसिस. गुन्हेगार, क्रिमिनल, क्रिमिनल म्हणजेच गुन्हेगार. क्राईम म्हणजे गुन्हा, क्राईम, गुन्हा. प्रतिष्ठा किंवा विश्वास, क्रेडिट, क्रेडिट. यालाच आपण पद सुद्धा म्हणतो. वेडा, क्रेझी, क्रेझी, वेडा. झाकलेले, कवर्ड, कवर्ड, झाकलेले. चुलत भाऊ किंवा बहीण, कजन, कजन, चुलत भाऊ. स्पर्धक, कॉम्पिटिटर, कॉम्पिटिटर, स्पर्धक. स्पर्धात्मक किंवा चढाओढ, कॉम्पिटिशन, कॉम्पिटिशन. तुलना करणे, कंपेअर, कंपेअर, तुलना करणे. सामान्य, कॉमन, कॉमन. समुदाय, कमिटी, कमिटी, समुदाय. कमिशन, आयोग, आयोग म्हणजेच कमिशन. आराम किंवा दिलासा, कम्फर्ट, कम्फर्ट, आराम. एकत्र, कंबाईन, कंबाईन, एकत्र. लढाई, कॉम्बॅट, कॉम्बॅट, लढाई. रंगबिरंगी किंवा रंगदार, कलरफुल, कलरफुल. योगायोग, कोइन्सिडंट, कोइन्सिडंट, योगायोग. कोसळणे किंवा खाली पडणे, कोलॅप्स, कोलॅप्स म्हणजे कोसळणे. ढग, क्लाउड, क्लाउड, ढग. सुगावा, क्लू, क्लू. ग्राहक, क्लायंट, क्लायंट, ग्राहक. हुशार किंवा कुशल, क्लेवर, क्लेवर. बंद करणे, क्लोज, क्लोज. दावा किंवा हक्क सांगणे, क्लेम, क्लेम. नागरिक, सिटीजन, सिटीजन, नागरिक. निवडणे किंवा ठरवणे, चूज, चूज, ठरवणे. पसंती किंवा निवडणे, चॉईस, चॉईस. रासायनिक, केमिकल, केमिकल, रासायनिक. स्वभाववृत्ती किंवा चरित्र, कॅरेक्टर, कॅरेक्टर. बदल करणे, चेंज, चेंज, बदल करणे. आव्हान किंवा हटकणे, चॅलेंज, चॅलेंज. संधी किंवा शक्यता, चान्स, चान्स. नक्कीच किंवा खात्रीने, सर्टनली, सर्टनली. केंद्र, सेंटर, सेंटर. उत्सव किंवा समारंभ, सेलिब्रेशन, सेलिब्रेशन. श्रेणी किंवा विभाग, कॅटेगरी, कॅटेगरी. पकडणे, कॅच, कॅच, पकडणे. निष्काळजीपणा, केअरलेस, केअरलेस. भांडवल किंवा राजधानी, कॅपिटल, कॅपिटल, राजधानी किंवा भांडवल. क्षमता किंवा धारण क्षमता, कॅपॅसिटी, कॅपॅसिटी. काळजी किंवा लक्ष देणे,
केअर केअर. मोजणे किंवा गणना करणे कॅल्क्युलेशन कॅल्क्युलेशन. पिंजरा केज केज पिंजरा. न्यायालय कोर्ट हाऊस न्यायालय. धैर्य किंवा धाडस करेज करेज. देश कंट्री कंट्री. मोजणी किंवा गणती करणे काउंट काउंट. महाग किंवा मौल्यवान कॉस्टली कॉस्टली. भ्रष्टाचार किंवा लाचखाऊ करप्शन करप्शन. योग्य किंवा बरोबर करेक्ट करेक्ट. कॉस्ट किंमत किंमत कॉस्ट. मौलवी क्लेरिक क्लेरिक मौलवी. भित्रा कॉवर्ड कॉवर्ड भित्रा. प्रतिनाद किंवा तोलास तोल देणे काउंटरपॉइज काउंटरपॉइज. आनंददायक चेअरफुल चेअरफुल. गाईज व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा. व्हिडिओमध्ये आणखीन काही सुधारणा हव्या असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आम्ही सुधारणा करून तुमच्यापर्यंत आणू शकू.